Hello all, welcome to the DK discussion on Polytechnic Intelligence. In this series of video lecture, we are going through subject Industrial Engineering and Quality Control. This is the last lecture of chapter number 1, that is work study. The course outcome of this chapter is, after completion of this chapter, the student will be able to apply the work study techniques to optimize the manufacturing processes. The contents of this lecture is allowances, types of allowances, and problems on standard time. Allowances. Allowances in time study can be defined as the extra time added to the basic time of an operation to consider the personal needs, delays, fatigue of operators, and special situation. Standard time of job is obtained by adding standard time is equal to basic time plus allowances. म्हणजे अलाउन्सेस मीन्स काय की जर समजा एक वर्कर 8 तास काम करतो तर तो कंटिन्यू 8 तास काम करणार नाहीये. म्हणजे कसं आहे की 8 तास कंटिन्यू काम करणं शक्य नाही कुठल्याच वर्करला किंवा कुठल्याच माणसाला कंटिन्यू 8 तास एकच काम करणं शक्य नाहीये. त्यामुळे काय दिलं जातं त्याला की ब्रेक दिला जातो किंवा फॉर एक्झाम्पल आता एक वर्कर 8 तास काम करतोय इंडस्ट्रीमध्ये तर त्या 8 तासामधलं एक अर्धा तास लंच ब्रेक देणं किंवा समजा कामगारला कंटाळा आला म्हणून त्याला एक थोडं चहा ब्रेक देणं किंवा त्याला समजा पाणी प्यायचं आहे तर पाणी पिण्यासाठी तो गेला. म्हणजे हे जे स्मॉल डिलेज आहेत, ठीक आहे, म्हणजे अलाउन्सेसचा अर्थ हेच आहे की एक्स्ट्रा टाइम ऍड करणार आहे बेसिक टाइम मध्ये. कशासाठी की पर्सनल नीड म्हणजे काय, वर्करला जेवायचं आहे किंवा टॉयलेटला जायचं आहे, पाणी प्यायचं आहे, दीज आर द पर्सनल नीड्स. डिलेज, समजा डिले मीन्स काय की कुठल्या पण टाईपचं डिले होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल आता मशीनवरती एक वर्कर काम करतो, 2-3 मशीन तो ऑपरेट करत असेल तर समजा एक मशीन वरती तो जॉब लावला, मशीनिंग स्टार्ट केला, दुसऱ्या मशीनवरती जॉब लावत असताना पहिल्या मशीनवरती जर समजा जॉब झाला तर थोडा वेळ तो मशीन बंद राहणार आहे, दुसऱ्या मशीनवरती तुझं काम चालू असणार आहे. म्हणजे हे डिले झालं. समजा वर्करला काम करून कंटाळा आलं तर त्याला एक रिलॅक्सेशन दिलं जातं किंवा कुठलं पण एक डिले असेल, ठीक आहे, त्याला काय म्हणणार अलाउन्सेस. मीन्स अलाउन्सेस इन टाइम स्टडी कॅन बी डिफाइंड एज एक्स्ट्रा टाइम. अलाउन्सेस काय आहे, एक्स्ट्रा टाइम ऍडेड टू द बेसिक टाइम ऑफ ऑन ऑपरेशन टू कन्सिडर द पर्सनल नीड्स, डिलेज, फटिग ऑफ ऑपरेटर अँड एनी स्पेशल सिच्युएशन. The type of allowances are first relaxation allowance, second delay allowance, it is also called as contingency allowance, interference allowance, policy allowance, and other special allowances. These are the 5 types of allowances. We will see one by one. First, relaxation allowances. Relaxation allowances are calculated so as to allow the worker to recover from fatigue. Relaxation allowance is an addition to the basic time. The amount of allowance will be depend on the nature of the job. Relaxation allowances are of 2 types. First, fixed allowances. Second, variable allowances. Means relaxation allowance means that it is allowance given to the worker to recover from the fatigue. Means काम करून जर कंटाळा आला वर्करला तर त्यासाठी एक्स्ट्रा टाइम दिलं जातं का, तो कंटाळा घालवण्यासाठी. त्याला म्हणतात रिलॅक्सेशन अलाउन्स. मग रिलॅक्सेशन अलाउन्स हे 2 टाईपचे आहेत, एक तर फिक्स्ड अलाउन्स, सेकंड व्हेरिएबल अलाउन्स. फिक्स्ड अलाउन्सेस आर सब डिवाइडेड इनटू पर्सनल अलाउन्स अँड फटिग अलाउन्सेस. पर्सनल अलाउन्स, अलाउन्स टू ऑपरेटर और पर्सनल नीड्स लाइक ड्रिंकिंग वॉटर, स्मोकिंग, वॉशिंग हँड्स. मीन्स पर्सनल अलाउन्स मीन्स काय, हे फिक्स्ड अलाउन्स हे दोन अलाउन्सेस मध्ये डिवाइड केलेले आहेत, एक तर पर्सनल अलाउन्स आणि फटिग अलाउन्स. मग अलाउन्स मीन्स आता पर्सनल अलाउन्स काय आहे की समजा वर्करला पाणी प्यायचं आहे, स्मोकिंग करायचं आहे, हात धुवायचे आहे, म्हणून हे जे अलाउन्सेस आहेत म्हणजे ज्या अलाउन्स मुळे वर्करची पर्सनल नीड रिमूव्ह होणार आहे किंवा पर्सनल नीड तो कम्प्लीट करणार आहे त्या अलाउन्सेस मध्ये, त्याला काय म्हणणार पर्सनल अलाउन्स. A fair personal allowance is 5% for men and 7% for women. Next, fatigue allowance. This allowance is given to compensate fatigue. A common figure considered as allowance is 4% of the basic time. Means fatigue allowance means काय की
जो कंटाळा आलेला आहे वर्करला तो रिमूव्ह करण्यासाठी फटीग अलाउन्स दिलेला जाणार आहे. म्हणजे पर्सनल अलाउन्स कशासाठी दिलेला जाणार आहे की जे पर्सनल नीड्स आहेत, वर्करचे पर्सनल नीड्स काय असणार आहेत, ड्रिंकिंग वॉटर म्हणजे ड्रिंकिंग वॉटर, स्मोकिंग, वॉशिंग हँड्स, टॉयलेट हे पण एक पर्सनल अलाउन्स आहे. मग हे झाले पर्सनल अलाउन्स. आणि फटीग अलाउन्स म्हणजे काय की काम करून वर्करला जर कंटाळा आला असेल तर त्यासाठी काय दिला जातो, फटीग अलाउन्सेस. Next, variable allowance. Variable allowance is allowed to an operator who is working under poor environmental conditions that cannot be improved, which added stress and strain in performing the job. म्हणजे व्हेरिएबल अलाउन्स काय आहे की वर्किंग कंडिशन कशी आहे त्यानुसार व्हेरिएबल अलाउन्स काय होणार आहे, चेंज होणार. वर्किंग कंडिशन मीन्स काय, समजा हेवी वर्क असेल तर त्याला अलाउन्स जास्त असणार आहे. हेवी वर्क म्हणजे काय, समजा एक वर्कर हेवी लिफ्टिंग करतोय, म्हणजे जॉब उचलून दुसरीकडे ठेवतोय, त्यानंतर नुसता तो कंटिन्यू उभारून काम करतोय, आणि मग हे काय झाले, हेवी जॉब झाले. मग त्या केसमध्ये वर्करला एक एक्स्ट्रा अलाउन्स दिला जाणार आहे, त्याला व्हेरिएबल अलाउन्स. म्हणजे हे कशावरती डिपेंड असणार आहे व्हेरिएबल अलाउन्स, की वर्किंग कंडिशन कसं आहे. समजा तर एक वर्कर निवांत एसी मध्ये बसून काम करतोय आणि एक वर्कर काय करतोय की कंटिन्यू उभारून काम करतोय, तर जो उभारून काम करतोय त्याला जास्त फटीग येणार आहे, त्यामुळे त्याला एक्स्ट्रा अलाउन्स दिला जातो, त्याला व्हेरिएबल अलाउन्स. म्हणजे हे कसं आहे, व्हेरिएबल अलाउन्स काय होणार आहे, वर्किंग कंडिशन नुसार चेंज होणार आहे. व्हेरिएबल अलाउन्स इज अलाउड टू एन ऑपरेटर हु इज वर्किंग अंडर पुअर एन्व्हायरमेंटल कंडिशन्स दॅट कॅन नॉट बी इम्प्रूव्ड, which added stress and strain in the performing job. For example, standing, weightlifting applications, light conditions, visual strains, air conditions or availability. आता साधे एक्झाम्पल जरी म्हटलं तर केमिकल इंडस्ट्रीमध्ये जर काम करत असेल वर्कर, ठीक आहे, तर त्याला व्हेरिएबल अलाउन्स एक्स्ट्रा दिला जाणार आहे. म्हणजे वर्किंग कंडिशन नुसार व्हेरिएबल अलाउन्स चेंज होणार आहे. नेक्स्ट, डिले अलाउन्स और कॉन्टिजेन्सी अलाउन्सेस. A contingency allowance is an allowance of time that is to be added in normal time or to be included in standard time to meet the legitimate and unexpected items of work. आता डिले अलाउन्स किंवा कॉन्टिजेन्सी अलाउन्स मीन्स काय की कंटिन्यू काम करतोय वर्कर, काम करत असताना अनएक्सपेक्टेड काहीतरी घडलं. म्हणजे काय झालं, समजा मशीनिंग चालू आहे आणि अचानक टूल ब्रेक झालं. मग टूल ब्रेक झालं त्यामुळे काय होणार, त्याचं काम थांबणार आहे. म्हणून काय म्हणणार, त्या अलाउन्सेसला काय म्हणणार, डिले अलाउन्स. म्हणजे टूल ब्रेक झालं म्हणून मशीन थांबलं, मग वर्कर काय करणार आहे, टूल रिमूव्ह करणार आहे आणि परत तो टूल लावून परत तो काम चालू करणार. म्हणजे अनएक्सपेक्टेड समजा अनएक्सपेक्टेड स्टॉप झालं काम करणं, त्याला काय म्हणणार, डिले अलाउन्स और कॉन्टिजेन्सी अलाउन्स. फॉर एक्झाम्पल, टूल ब्रेकेज, पॉवर फेल्युअर्स ऑफ स्मॉल ड्युरेशन, समजा लाईट गेली, थोड्या वेळासाठी लाईट गेली, दॅट इज अ डिले अलाउन्स. Obtaining the necessary tools and gauges from the central tool store. म्हणजे काय, समजा वर्करला एक्स्ट्रा टूल लागणार आहे किंवा गेजेस लागणार आहेत, काम करत असताना त्याला तिथं जाऊन किंवा स्टोर मध्ये जाऊन त्याला ते घ्यायला लागत असेल तर ते पण काय झालं, डिले अलाउन्स और कॉन्टिजेन्सी अलाउन्स. Interference allowance. It is an allowance of time included into the work content of the job to compensate the operator for the unavoidable loss of production due to simultaneous stoppage of two or more machines being operated by him. Means interference allowance means काय की समजा एक वर्कर 2, 3, 4 मशीन वापरत असेल ऍट अ टाइम. मग समजा फॉर एक्झाम्पल एका मशीनवरती तो लोडिंग करतोय, तोपर्यंत दुसरं मशीन काय असणार आहे, समजा त्याचं मशीनिंग झालं तर दुसरं मशीन असणार आहे स्टॉप असणार आहे. जोपर्यंत पहिल्या मशीनवर तो लोडिंग करून दुसऱ्या मशीनवरती जात नाही तोपर्यंत तो मशीन काय असणार, स्टॉप असणार आहे. It is an allowance of time included in the work content of the job to compensate the operator for unavoidable loss of production due to simultaneous stoppage, 2 or more machines being operated by him. Next, policy allowances. Policy allowance is not a part of type study. It can be permanent or temporary in nature. It is applied according to the policy of the firm in which time standard is to be applied. Means, आता policy allowances means काय की कंपनीनेच ठरवून दिलेले जे अलाउन्सेस आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल लंच ब्रेक असेल, लंच ब्रेक मध्ये काय असतं की प्रत्येक कंपनीमध्ये एक ठरलेलं लंच ब्रेक असतं की 12 ते 12:30 किंवा 1:30 ते 2 असे जे लंच ब्रेक दिले जातात,
किंवा टी ब्रेक दिले जातात जे कंपनीने ठरवून दिलेले आहे त्याला काय म्हणणार पॉलिसी अलाउन्सेस. नेक्स्ट अदर अँड स्पेशल अलाउन्सेस. There are some other and special allowances which are to be added for certain condition, startup, shutdown and tooling. Means first काय आहे other allowances मध्ये काय पकडलं जाणार आहे की जे आता फॉर एक्झाम्पल स्टार्टअप शटडाऊन अँड टूलिंग, टूल चेंज करायचं आहे वर्करला, मशीनचं टूल चेंज करायचं आहे किंवा मशीन चालू करायचं आहे बंद करायचं आहे, हे पण काय झालं अदर अलाउन्सेस मध्ये कन्सिडर करणार, कारण की प्रत्येक गोष्टीसाठी टाइम लागणार आहे. अलाउन्सेस प्रोव्हाइडेड व्हेन न्यू टाइप ऑफ प्रोडक्ट इज स्टार्टेड. समजा एक मशीनवरती काम चालू आहे आणि लगेच काय केलं ते काम झाल्यानंतर दुसरं प्रोडक्ट घेतलं, दुसऱ्या टाईपचं प्रोडक्ट घेतलं किंवा न्यू प्रोडक्ट घेतलं तर त्यावेळी जेव्हा चेंज होणार आहे त्यावेळी पण अलाउन्सेस कन्सिडर केले जाणार आहेत. रिजेक्शन रिवर्क्स म्हणजे समजा एक जॉब रिजेक्ट झाला, त्या रिजेक्ट झालेल्या जॉबवरती जर रिवर्क करायचा असेल तर तो पण एक अलाउन्स असणार आहे. अलाउन्सेस आर गिवन टू द ट्रेनीज बिफोर दे स्टार्ट वर्क. म्हणजे समजा नवीन वर्कर असेल तर त्याला एक्स्ट्रा ट्रेनिंग दिलं जातं, ते पण अलाउन्सेस मध्येच कन्सिडर केलं जाणार आहे. These are the 5 types of allowances. These are the 5 types of allowances. First, relaxation allowance, delay allowance, contingency allowance, interference allowance, policy allowance, and other special allowances. Means allowance चा simple words मध्ये काय आहे की allowance means काय एक्स्ट्रा टाइम. मग वर्करला एक्स्ट्रा टाइम कुठं लागत असेल, समजा ते पर्सनली रिमूव्ह करण्यासाठी, फटीग रिमूव्ह करण्यासाठी, डिले मुळे लागत असेल किंवा इंटरफेरन्स मुळे लागत असेल, कंपनीची पॉलिसीज असतील त्यानुसार त्याला एक्स्ट्रा टाइम मिळणार आहे. Next point of this lecture is problems on standard time. The formulas we are used to solve the problems related to standard time are majorly three. First is cycle time. Cycle time is also called as observed time. Cycle time is equal to machine time plus material handling time. Second formula is basic time. Basic time is also called as normal time. Basic time is equal to observed time into performance rating divided by 100. And third formula is standard time. Standard time is equal to basic time plus allowances. Allowances are considered or calculated with respect to basic time or normal time. This is diagram which shows the relationship between basic time, observed time and standard time, and different allowances. For example, basic time is equal to observed time into rating factor, or standard time is equal to basic time plus allowances. The first problem we are going to discuss is assuming that the total observed time for an operation of assembling an electric switch is 1 minute. If the rating is 120%, find normal time. If an allowance of 10% is allowed for the operation, determine the standard time. आता प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे की इलेक्ट्रिक स्विचचा असेंबली करायचा आहे. आता ऑब्झर्व टाइम किती दिलेला आहे 1 मिनिट आणि परफॉर्मन्स रेटिंग और रेटिंग फॅक्टर किती दिलेला आहे 120%. मग तेव्हा आपल्याला काय फर्स्ट फाइंड आउट करायचं की नॉर्मल टाइम आणि त्यानंतर काय करायचं आहे की स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट करायचा आहे बाय कन्सिडरिंग द 10% ऑफ अलाउन्स. आता सोल्युशन काय आहे की फर्स्ट गिवन डाटा काय आहे ऑब्झर्व टाइम 1 मिनिट, रेटिंग फॅक्टर 120%, अलाउन्स 10%. मग नॉर्मल टाइम कसं कॅल्क्युलेट करायचं आहे ऑब्झर्व टाइम इंटू रेटिंग फॅक्टर और रेटिंग पर्सेंटेज डिवाइड बाय 100. ऑब्झर्व टाइम किती आहे 1 मिनिट आहे इंटू 120 डिवाइड बाय 100 इज इक्वल टू 1.20 मिनिट. म्हणजे नॉर्मल टाइम किती कॅल्क्युलेट केलं 1.20 मिनिट. त्यानंतर अलाउन्स ऍट 10%. अलाउन्स ऍट 10% मीन्स काय, अलाउन्स कसं कॅल्क्युलेट करायचं आहे बाय कन्सिडरिंग द नॉर्मल टाइम और बेसिक टाइम. मग आता नॉर्मल टाइम किती आहे 120, मग 120 च्या 10% म्हणून काय म्हटलंय 120 इंटू 10 डिवाइड बाय 100 इज इक्वल टू 0.12 मिनिट. मग स्टँडर्ड टाइमचा फॉर्म्युला काय आहे स्टँडर्ड टाइम इज इक्वल टू नॉर्मल टाइम प्लस अलाउन्सेस इज इक्वल टू 1.20 प्लस 0.12 इज इक्वल टू 1.32 मिनिट. म्हणजे ह्या प्रॉब्लेम मध्ये काय कॅल्क्युलेट करायचं होतं नॉर्मल टाइम आणि स्टँडर्ड टाइम. नॉर्मल टाइम किती आलं 1.20 मिनिट आणि स्टँडर्ड टाइम किती आलेला आहे 1.32 मिनिट.
प्रॉब्लेम मध्ये ऑब्झर्व टाइम दिलेला आहे, रेटिंग फॅक्टर दिलेला आहे आणि अलाउन्स दिलेला आहे. त्यावरून नॉर्मल टाइम आणि स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट केलेलं आहे. नेक्स्ट प्रॉब्लेम काय आहे, अ जॉब हॅज बीन सब डिवाइडेड इनटू 5 एलिमेंट्स. द टाइम फॉर ईच एलिमेंट अँड रिस्पेक्टिव्ह रेटिंग आर गिव्हन बिलो. आता 5 एलिमेंट दिलेले आहेत, त्याचे ऑब्झर्व टाइम दिलेले आहेत आणि रेटिंग फॅक्टर दिलेले आहेत ह्या टेबलमध्ये. मग आता एलिमेंट मीन्स काय, कुठलं पण एक टास्क असेल किंवा फॉर एक्झाम्पल आता मशीनिंग जर मी कन्सिडर केलं, आता मशीनिंग मध्ये वेगवेगळे एलिमेंट असतात. एलिमेंट मीन्स काय, नर्लिंग, फेसिंग, टर्निंग, म्हणजे एक काम आहे त्यामध्ये 5 कामं आहेत असं मी कन्सिडर केलं. म्हणजे एक मेजर काम आहे आणि त्यामध्ये सब डिवायडेशन किंवा त्यामध्ये 5 कामं आहेत असं जर मी कन्सिडर केलं, तर एलिमेंट नंबर 1 2 3 4 5 दिलेला आहे. ऑब्झर्व टाइम त्यासाठी हे पहिलं काम करण्यासाठी किती दिलेलं आहे, त्याचं रेटिंग फॅक्टर. आता रेटिंग फॅक्टर काय आहे की कुठला वर्कर, मग आता पहिलं एलिमेंट किंवा एलिमेंट 1 कोण करणार आहे, 80% ज्या वर्करचा फॅक्टर आहे, रेटिंग फॅक्टर आहे तो ते करणार आहे. त्यानंतर दुसरं एलिमेंट कोण करणार आहे, ज्याचं रेटिंग फॅक्टर 100% आहे तो जॉब करणार आहे. म्हणजे 5 एलिमेंट आहेत, 5 ऑब्झर्व टाइम आहेत आणि 5 वर्करचे रेटिंग आहेत. म्हणजे 80% रेटिंग फॅक्टरचा एक वर्कर असणार आहे, 100% रेटिंग फॅक्टरचा एक वर्कर असणार आहे, 120% चा एक वर्कर असणार आहे रेटिंग फॅक्टरचा, 90% चा एक रेटिंग फॅक्टरचा वर्कर असणार आहे. हे 5 एलिमेंट आहेत किंवा 5 काम आहेत, ते 5 वर्कर करणार आहेत आणि 5 चे ऑब्झर्व टाइम दिलेले आहे. कॅल्क्युलेट द नॉर्मल टाइम अँड स्टँडर्ड टाइम फॉर ईच एलिमेंट अँड फॉर द जॉब इफ अलाउन्सेस इज 100%. म्हणजे प्रत्येक कामाचं, म्हणजे प्रत्येक एलिमेंटचं काय करायचं आहे, नॉर्मल टाइम आणि स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, टोटल नॉर्मल टाइम आणि टोटल स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट करायचं आहे. आन्सर फॉर एलिमेंट 1. आता एलिमेंट 1 साठी काय दिलेलं आहे, ऑब्झर्व टाइम 0.7, रेटिंग फॅक्टर 80. मग आता नॉर्मल टाइम कसं कॅल्क्युलेट करणार आहे, नॉर्मल टाइम इज इक्वल टू ऑब्झर्व टाइम इंटू रेटिंग फॅक्टर डिवाइड बाय 100 इज इक्वल टू काय आलं 0.56. आता यामध्ये टाइमला युनिट दिलेलं नाहीये, म्हणजे ह्या प्रॉब्लेम मध्ये टाइमला युनिट दिलेलं नाही. टाइम मध्ये मेजर केलंय काय, सेकंड मध्ये, मिनिट मध्ये मेजर केलेलं आहे काय, सेकंड मध्ये मेजर केलेलं आहे काय, आवर्स मध्ये मेजर केलेलं आहे काय दिलेलं नाही, त्यामुळे आपण पण कन्सिडर केलेलं नाहीये. मग नॉर्मल टाइम कसं कॅल्क्युलेट केलं, 0.7 इंटू 80 डिवाइड बाय 100 इज इक्वल टू 0.56. अलाउन्स किती आहे, 15%. मग 15% अलाउन्स असल्यामुळे नॉर्मल टाइम बाय कन्सिडरिंग द नॉर्मल टाइम 0.56 इंटू 15 डिवाइडेड बाय 100 इज इक्वल टू 0.084. स्टँडर्ड टाइम कसं काढलेलं आहे, नॉर्मल टाइम किंवा बेसिक टाइम डिवाइड प्लस अलाउन्सेस, म्हणजे 0.56 प्लस 0.084 इज इक्वल टू 0.644. आता फॉर एलिमेंट 2 ऑब्झर्व टाइम किती आहे, 0.8, रेटिंग फॅक्टर वर्करचं किती आहे 100, नॉर्मल टाइम कॅल्क्युलेट कसं करणार, 0.8 इंटू 100 डिवाइड बाय 100 इज इक्वल टू 0.8. अलाउन्स किती आहे 15%. मग 15% अलाउन्स असेल तर अलाउन्स किती येणार आहे, 0.8 इंटू 15 डिवाइड बाय 100 इज इक्वल टू 0.12. मग स्टँडर्ड टाइम कसं कॅल्क्युलेट केलाय, स्टँडर्ड टाइम इज इक्वल टू 0.8 प्लस 0.12 इज इक्वल टू 0.92. म्हणजे एलिमेंट 1 आणि 2 चं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं 3, 4 आणि 5 एलिमेंटचं कॅल्क्युलेशन करून आपल्याला टोटल नॉर्मल टाइम किती मिळणार आहे, 0.56 प्लस 0.8. आता 1.56 हे कशाचं आहे, नॉर्मल टाइम एलिमेंट 3 चं, 0.45 कशाचं आहे, एलिमेंट 4 चं आणि 1.2 हे नॉर्मल टाइम कशाचा आहे, एलिमेंट 5 चं. मग टोटल नॉर्मल टाइम इज इक्वल टू सगळ्या एलिमेंटचं नॉर्मल टाइमची बेरीज केलेली आहे, ती किती आहे 4.57. तसंच टोटल स्टँडर्ड टाइम किती कॅल्क्युलेट केलेला आहे, फर्स्ट एलिमेंट 0.644 प्लस 0.920 प्लस थर्ड एलिमेंट किती आहे 1.794 प्लस 0.518 प्लस 1.380 फिफ्थ एलिमेंटचं. पण टोटल स्टँडर्ड टाइम किती आलेला आहे 5.256. ह्या टेबल मध्ये दिलेला आहे, एलिमेंट 5 एलिमेंट दिले आहेत, ऑब्झर्व टाइम, रेटिंग फॅक्टर, त्यानंतर नॉर्मल टाइम किती आलेला आहे, अलाउन्स ऍट 15% किती दिलेला आहे आणि स्टँडर्ड टाइम किती आलेला आहे, ते सगळं ह्या टेबल मध्ये इंडिकेट केलेलं आहे. म्हणजे हे 3 फॉर्म्युला वापरून, 3 फॉर्म्युला कुठलं की बेसिक टाइम किंवा नॉर्मल टाइमचा फॉर्म्युला, त्यानंतर स्टँडर्ड टाइमचा फॉर्म्युला
आणि अलाउन्स कशाची कन्सिडर करायचं आहे, अलाउन्स हे बेसिक टाइम किंवा नॉर्मल टाइम कन्सिडर करून अलाउन्स काढायचं आहे. In this lecture we are covered the points that are what is mean by allowances, types of allowances. There are 5 types of allowances. First, relaxation allowance, delay allowance, interference allowance, policy allowance, other and special allowances, and we have solved 2 problems related to standard time. Thank you all.